लाडक्या बाप्पाला सोन्याच्या दागिन्यांनी सजवण्यासाठी SM मडकईकर सुवर्णकार खास 1 ग्रॅम गोल्ड दागिने घेऊन आले। अगदी माफक दरात सावंतवाडी आणि कुडाळ शोरूम मध्ये ही गणेशोत्सव स्पेशल ऑफर सुरू आहे। गणेशोत्सव स्पेशल लाडक्या बाप्पाला सोन्याच्या दागिन्यांनी सजवण्यासाठी SM मडकईकर सुवर्णकार खास 1 ग्रॅम गोल्ड दागिने घेऊन आले। सोन्याचा हार, मोदक हार, सुवर्ण मुकुट, सुवर्ण छत्र, सोन्याचे कान, गोल्डन मोदक, सोन्याचा उंदीर, दुर्वांचा हार यांसह विविध प्रकारचे अलंकार अगदी माफक दरात उपलब्ध आहेत। SM मडकईकर सुवर्णकार उभा बाजार सावंतवाडी आणि पान बाजार स्टेट बँकेच्या बाजूला कुडाळ येथील शोरूम मध्ये हे दागिने विक्री सुरू आहेत। मी SM मडकईकर सुवर्णकार। आमच्याकडे गणपतीसाठी लागणारे सर्व प्रकारचे दागिने मिळतील। तसेच मुकुट, गणपती छत्री, कान, जास्वंदीचे फूल, जास्वंदीचा हार, जास्वंदीच्या फुलांचा हार, दुर्वांचा हार, सर्व प्रकारच्या बाकी सोंडेवरील चादर, सर्व प्रकारच्या वस्तू कुडाळ व सावंतवाडी येथे उपलब्ध आहेत। दुकानाचा पत्ता मारुती मंदिर, उभा बाजार मारुती मंदिर समोर, कुडाळचा पत्ता पान बाजार स्टेट बँकेच्या बाजूला। गणेश भक्तांनी एकदा आमच्या दुकानात शोरूमला भेट देऊन व्हिजिट देऊन जावी, अवश्य भेट द्यावी गणपती सामान पाहण्यासाठी नवीन नवीन वस्तू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।